उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सावंतवाडी तालुक्यातील कोणशी येथील उपसरपंच अर्जुन सावंत, ग्रामपंचायत सदस्य दीपाली गवस, वैशाली गवस आदी पदाधिकाऱ्यांसमवेत गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे संस्थापक खासदार शरद पवार यांच्या विचारांवर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलाय। कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला। अर्चना घारेपरब यांच्या उपस्थितीत कोणशी येथील उपसरपंच अर्जुन सावंत, ग्रामपंचायत सदस्य दीपाली गवस, वैशाली गवस आदी पदाधिकाऱ्यांसमवेत गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे संस्थापक खासदार शरद पवार यांच्या विचारांवर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू असलेल्या परिवर्तनाच्या लढाईत अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत जोडले जात आहेत। निश्चितच या सर्वांना अपेक्षित असलेला सावंतवाडी मतदारसंघ घडवण्यासाठी भविष्यात आपण पूर्णपणे प्रयत्नशील राहणार आहोत असं मत अर्चना घारेपरब यांनी व्यक्त केलंय। यावेळी सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, शहराध्यक्ष देवेंद्र टेमकर, आसिफ शेख, समीर सातार्डेकर, इफ्तिकार राजगुरू, राकेश नेवगी, भालावलचे माजी सरपंच रमेश परब, विनायक सावंत उपस्थित होते। काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।